नमस्कार, यशोगाथा थोरांचीमध्ये आज आपण क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद यांचा जीवन परिचय जाणून घेणार आहोत. चंद्रशेखर आझाद यांचा जन्म 23 जुलै 1906 रोजी सध्याच्या अलिराजपूर जिल्ह्यातील भाबरा या गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सीताराम तिवारी व आईचे नाव जगरानी देवी असे होते. त्यांचे पूर्वज कानपूरजवळच्या बादरका गावातच राहत असत. जगरानी देवी या सीताराम यांच्या तिसऱ्या पत्नी होत्या. त्यांच्या पहिल्या मुलाच्या जन्मानंतर ते भावरा गावी स्थलांतरित झाले. त्यांचे प्राथमिक शिक्षण भावरा गावातच झाले, मात्र नंतर आईच्या इच्छेनुसार ते वाराणसी येथील संस्कृत पाठशाळेत गेले. वाराणसीला संस्कृतचे अध्ययन करीत असताना वयाच्या 14व्या वर्षीच त्यांनी कायदेभंगाच्या चळवळीत भाग घेतला. ते इतके लहान होते की त्यांना पकडण्यात आले तेव्हा त्यांच्या हातांना हातकडीच बसेना. ब्रिटिश न्यायाने या छोट्या मुलाला 12 फटक्यांची अमानुष शिक्षा दिली. फटक्यांनी आझादांच्या मनाचा क्षोभ अधिकच वाढला व अहिंसेवरील त्यांचा विश्वास पार उडाला. मनाने ते क्रांतिकारक बनले. काशीत श्री प्रणवेश मुखर्जींनी त्यांना क्रांतीची दीक्षा दिली. सन 1921 सालापासून 1932 सालापर्यंत ज्या ज्या क्रांतिकारी चळवळी प्रयोग योजना क्रांतिकारी पक्षाने योजल्या त्या चंद्रशेखर आझाद हे आघाडीवर होते. सॉन्डरच्या बळी घेतल्यावर चंद्रशेखर आझाद हे जे निसटले ते निरनिराळे वेश पालटून भूमिगत स्थितीत उदासी महंतांचा चेला बनले होते. कारण की या महंतांजवळ पुष्कळ द्रव्य होते. ते द्रव्य आझाद यांनाच मिळणार होते, परंतु आझादांना त्या मठातील मनसोक्त वागणे पसंत पडले नाही म्हणून त्यांनी तो नाद सोडून दिला. पुढे ते झाशी येथे राहू लागले. तेथे मोटार चालवणे, पिस्तुलाने गोळी मारणे, अचूक नेम साधणे याचे शिक्षण त्यांनी घेतले. काकोरी कटापासून त्यांच्या डोक्यावर फाशीची तलवार लटकत होती, तरी त्या खटल्यातील क्रांतिकारकांना सोडवण्याच्या योजनेत ते गर्क होते. वर वर पाहणाऱ्याला त्यांनी क्रांतिकार्य सोडले आहे असे वाटे. गांधी आयर्विन करार होत असताना त्यांनी गांधीजींना असा संदेश पाठवला की आपल्या वजनाने भगतसिंग वगैरेची सुटका आपण करावी, असे झाल्यास हिंदुस्थानच्या राजकारणाला निराळे वळण लागेल. परंतु गांधींनी तो संदेश फेटाळून लावला, तरी आझादांनी क्रांतिकारकांना सोडवण्याचे जोरदार प्रयत्न चालू ठेवले. मी जिवंतपणे ब्रिटिश सरकारच्या हाती कधीच पडणार नाही ही आझादांची प्रतिज्ञा होती. 27 फेब्रुवारी 1931 ते शेवटचे अलाहाबादच्या आल्फ्रेड पार्कमध्ये शिरले. पोलीस अधीक्षक नॉट बॉबरने तेथे येता क्षणी आझादांवर गोळी झाडली. ती त्यांच्या मांडीस लागली, पण त्याचवेळी आझादांनी नॉट बॉबरवर गोळी झाडून त्याचा हातच निकामी केला. मग ते सरपटत एका जांभळीच्या झाडाआड गेले. हिंदी शिपायांना ओरडून ते म्हणाले, अरे शिपाई भाईयो, तुम लोग मेरे ऊपर गोलियां क्यों बरस रहे हो, मैं तो तुम्हारी आजादी के लिए लड़ रहा हूँ, कुछ समझो तो सही. इतर लोकांना ते म्हणाले, इधर मत आओ, गोलियां चल रही है, मारे जाओगे, वंदे मातरम वंदे मातरम. आपल्या पिस्तुलात शेवटची गोळी राहिली तेव्हा ते त्यांनी आपल्या मस्तकाला टेकले आणि चाप ओढला. त्या क्षणी त्यांचे प्राण त्यांचा नश्वर देह सोडून पंचतत्व लीन झाले. नॉट बॉबर उद्गारला, असे सच्चे निशाणबाज मी फार थोडे पाहिले आहेत. पोलिसांनी त्यांच्या निष्प्राण देहात संगिनी खुपसून ते मेल्याची खात्री करून घेतली. त्यांचा मृतदेह आल्फ्रेड पार्कमध्ये एक दरोडेखोर मारला गेला असा अपप्रचार करीत तसाच जाळून टाकण्याचा प्रयत्न सरकारने केला, पण पंडित मालवीय सौ कमला नेहरू यांनी तो उधळून लावला. त्यांचा मृतदेह हिंदू परंपरेप्रमाणे त्यांच्या मृतदेहावर अंत्यविधी करण्यात आला आणि 28 फेब्रुवारीला त्यांची प्रचंड अंत्ययात्रा काढून एक विराट सभेत सर्व पुढाऱ्यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्या मैदानाचं नाव चंद्रशेखर आझाद मैदान असे करण्यात आले. अशा या थोर क्रांतिकारकाला विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.